एक्सेल डेस्कमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे। यामध्ये आज आपण एक अशी फाईल आणली आहे ज्यामध्ये तुम्ही तुमच्या कॅश व्यवहाराचे डिनोमिनेशन तुम्ही सेव्ह करू शकता। तर कशी वर्क करते ही फाईल, चला स्टेप बाय स्टेप बघूयात। ही फाईल ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही डिनोमिनेशन दिसेल। हा डॅशबोर्ड आहे, यामध्ये तुमच्याकडे अवेलेबल असलेल्या नोटांचं डिनोमिनेशन दिसेल। 2000च्या किती नोटा आहेत आणि किती अमाउंट आहे, बॅलन्स सिस्टीम प्रमाणे किती बॅलन्स दिसतोय आणि त्यामध्ये काही डिफरन्स असेल तर या ठिकाणी दाखवेल। ओपनिंग कॅश बॅलन्स, टोटल कॅश रिसिप्ट आणि टोटल रिसिप्ट, कॅश पेमेंट किती झालंय आणि क्लोजिंग कॅश तुमच्याकडे किती आहे आणि डिनोमिनेशन त्याप्रमाणे मॅच होतंय का, हे सर्व या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे। त्यासाठी तुम्हाला आता या ठिकाणी आपल्याला ओपनिंग कॅश बॅलन्स ॲड करायचा। तर ट्रान्झॅक्शनवरती क्लिक करून हा व्हाउचर एक तुमच्या समोर ओपन होईल। हे व्हाउचर, नवीन व्हाउचर ॲड करण्यासाठी ॲड न्यू या बटनवरती क्लिक करू शकता। शॉर्टकट कीज Alt+A अशी आहे, वेगवेगळ्या शॉर्टकट कीज तुम्ही यूज करू शकता। यामध्ये ओपनिंग कॅश बॅलन्सवरती क्लिक करून एंटर करा किंवा डबल क्लिक केले तरी चालेल। तुमच्या कम्प्युटरची जी बाय डिफॉल्ट डेट आहे ती या ठिकाणी शो होते। तुमचा फॉर्मॅट जर चेंज असेल तर या ठिकाणी थोडासा बदल होऊ शकतो, तुम्हाला तो प्रॉब्लेम फिक्स करावा लागेल। जर तुम्ही फाईल डाउनलोड केल्यानंतर जर असा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आम्हाला मेल करू शकता। तर 25 जानेवारी 2021 तुम्ही ही मागील डेट देखील घेऊ शकता ओपनिंग कॅशसाठी किंवा कुठल्याही ट्रान्झॅक्शनसाठी। त्यानंतर येथे ओपनिंगसाठी काही टाकायची गरज नाही, आपण फक्त ट्रान्झॅक्शन अमाऊंट टाकूया। सपोज आपल्याकडे 50,000 ओपनिंग कॅश आहे, तर कोणत्या कोणत्या नोटा आहेत ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे। कॅश रिसिप्टमध्ये जे रिसिप्टचे डिनोमिनेशन असतील ते या ठिकाणी शो होईल आणि जे पेमेंटचे डिनोमिनेशन असतील ते या ठिकाणी शो होतील। तर आपण असं गृहीत धरूया 2000च्या 20 नोटा आहेत आणि 500च्या 20 नोटा आहेत। तर अशा प्रकारे आपले 50,000 या ठिकाणी नील दाखवते। जर या ठिकाणी तुम्ही काही कमी नोटा टाकल्या, जर या ठिकाणी 19 नोटा टाकल्या तर डिफरन्स कॅश 500 असं दाखवते आणि जर या ठिकाणी तुम्ही चुकून 21 नोटा टाकल्या तर एक्सेस कॅश 500 असं दाखवते। तर तुम्हाला या ठिकाणी ॲक्युरेट बॅलन्स टाकावं लागेल 20 असं करून मी हे ट्रान्झॅक्शन सेव्ह करतो। ट्रान्झॅक्शन हे सेव्ह झालं आहे, याला आपण क्लोज करूया। तर तुम्ही ज्याप्रमाणे डिनोमिनेशन टाकलं आहे ओपनिंग कॅशचं, तुमच्याकडे अवेलेबल कॅश आहे 2000च्या 20 नोटा 40,000, 500च्या 20 नोटा 10,000, अशा 50,000 रुपये तुमच्याकडे सिस्टीमप्रमाणे अवेलेबल आहेत आणि क्लोजिंग कॅश देखील 50,000 आहे। तर अशा पद्धतीने आणखी आपण ट्रान्झॅक्शन करूया, काही रिसिप्टचे ट्रान्झॅक्शन करूया आता या ठिकाणी। तर त्यासाठी ट्रान्झॅक्शनमध्ये ॲड न्यू केल्यानंतर कॅश रिसिप्टवरती क्लिक करून एंटर करा। नंतर डेट सिलेक्ट करून तुमच्याकडे कस्टमरचा कोड असेल, आधार नंबर असेल, अकाउंट नंबर असेल तर तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता। मी 11 असा कोड टाकत आहे, तुम्ही तुमच्या रेकॉर्डप्रमाणे टाकू शकता। या ठिकाणी त्या कस्टमरचं नाव टाकू शकता, मी ABC टाकलं आहे। कॅश रिसिप्टचं ट्रान्झॅक्शन आपण सुरुवातीला सेव्ह केलं होतं तेच आहे। तुम्हाला जर चेंज करायचं असेल तर या ठिकाणाहून चेंज करू शकता। त्यानंतर रिसिप्ट आहे आपली 2000ची असं गृहीत धरूया। 2000चे ट्रान्झॅक्शन आपल्याला 2000 रुपये त्याच्याकडून घ्यायचे असतील तर डिनोमिनेशन त्याच्याकडे जे आहे, तुम्हाला ज्या नोटा देईल तो समोरचा कस्टमर तशा नोटा या ठिकाणी टाका। सपोज 500च्या 2 नोटा, 200च्या 2 नोटा आणि आता आणखी घ्यायचे आहेत 600, तर 100च्या 6 नोटा। म्हणजे कॅश काउंटरवरती काम करत असताना तुम्हाला लाईव्ह कॅल्क्युलेशन करण्यासाठी देखील हे उपयुक्त असं एक सॉफ्टवेअर म्हणता येईल। आणि अशा प्रकारे काही तुम्हाला रिमार्क टाकायचे असेल तर टाकू शकता आणि या ठिकाणी ट्रान्झॅक्शन पूर्ण झालं आहे, सेव्ह करू शकता। सेव्ह सक्सेसफुली झालं आहे। नंतर क्लोज केल्यानंतर तुम्ही जे कॅश रिसिप्टमध्ये 2000 ॲड केले ते या ठिकाणी ॲड झाले आहेत आणि त्याचं डिनोमिनेशन देखील ॲड झालं आहे। 500च्या 2 नोटा ॲड झाल्यात, 200च्या 2 आणि 100च्या 6 नोटा, असं टोटल डिनोमिनेशन म्हणजे तुमच्याकडे ॲक्च्युअल कॅश किती आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसते। तर आता आपण पेमेंट करूया। पेमेंट केल्यानंतर यामधून ते डिनोमिनेशन ऑटोमॅटिक मायनस होईल। तर ते कसे,
पुन्हा ट्रान्झॅक्शनवरती क्लिक करून तुम्हाला शॉर्टकट कीज देखील वापरता येईल. Ctrl+T प्रेस केल्यानंतर ट्रान्झॅक्शनची विंडो ओपन होईल आणि डायरेक्टली ओपन झाल्यानंतर एंट्री केल्यानंतर ॲड न्यूचं बटन प्रेस होईल किंवा Alt+A प्रेस केलं तरी चालेल. नंतर कॅश पेमेंट आपण करूयात. एंटर केलं आहे. नंतर पुन्हा 11 जो कोड टाकला होता आपण जर पुन्हा तोच जर टाकला तर हे रेकॉर्ड सेव्ह होतं. सेव्ह झालेला कोड आपण जर त्या कस्टमरसाठी वापरला तर ऑटोमॅटिक नाव येईल. तर आपण पुन्हा ABCलाच पेमेंट करत आहोत. असं आता पेमेंट करत आहोत आपण 5000. तर 5000 पेमेंट करण्यासाठी कॅश पेमेंट डिनोमिनेशन हायलाईट झालं आहे. तर तुमच्याकडे ज्या अवेलेबल कॅशचे डिनोमिनेशन आहे तुमच्याकडे आता 52,000 कॅश बॅलन्स आहे. या ठिकाणी सिस्टीमप्रमाणे 52,000 आहेत आणि ते नोटा कशा आहेत 2000च्या 20 शिल्लक आहेत, 500च्या 22 अशा सर्व नोटांचं डिनोमिनेशन या ठिकाणी दाखवलं आहे. म्हणजे तुम्हाला पेमेंट कसं करायचं तुम्ही या ठिकाणाहून बघू शकता. तर 2000साठी मी 2000च्या 2 नोटा घेईल आणि 500च्या 2 नोटा घेईल. तर अशा प्रकारे आपलं हे नील दाखवत आहे. तर या ठिकाणी काही कमी असेल तर डिफरन्स कॅश दाखवेल, जास्त जर टाकल्या तुमच्याकडून चुकून तरी एक्सेस कॅश असं दाखवेल. तर आपल्याला फक्त 2 टाकायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही पेमेंट करून हे सेव्ह करू शकता. याला क्लोज केल्यानंतर तुमच्याकडे येथे 47,000 बॅलन्स राहिला आणि या ठिकाणी 500च्या 2 नोटा या कमी झाल्यात आणि 2000च्या 2 नोटा कमी झाल्यात आणि येथे कॅश पेमेंट हे 5000 दाखवते. म्हणजे ओपनिंग बॅलन्स 50,000, कॅश रिसिप्ट 2000, टोटल झाली 52,000 आणि कॅश पेमेंट केलं 5000, क्लोजिंग कॅश राहिली 47,000 आणि अशा प्रकारे तुमचं पूर्ण कॅश बुक हे टॅली झालं आहे. तुमच्याकडे खूप मोठे व्यवहार असतील आणि तुम्हाला कॅश काउंट करायला किंवा डिनोमिनेशन सेव्ह करायला हे एक अत्यंत उपयुक्त असं सॉफ्टवेअर आहे. तर तुमच्याकडे कुणी कॅश चेंज करायला जर आलं तर तुम्ही ट्रान्झॅक्शनमध्ये ॲड न्यू करून चेंजवरती क्लिक करून एंटर करा आणि त्या कस्टमरचं नाव टाकलं किंवा नाही टाकलं तरी काही फरक पडत नाही. तुमच्याकडे सपोज 2000चे चेंज करायचे आहे तर तुम्ही 2000ची 1 नोट घ्याल आणि 500च्या 4 नोटा पेमेंट कराल. तर अशा प्रकारे हे चेंज तुमच्याकडे डिनोमिनेशन चेंज करण्यासाठी हे तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही दुसऱ्याकडून चेंज घेतले तर तुम्ही पेमेंट कराल 1 नोट 2000ची आणि 50च्या 40 नोटा तुम्ही घेतल्यात तर तुम्ही 40 नोटा टाकल्यात आणि इथे नील झाला व्यवहार आणि ट्रान्झॅक्शन सेव्ह केलं. तर या ठिकाणी 2000ची 1 नोट कमी होऊन 50च्या नोटा ह्या ॲड झाल्यात. म्हणजे तुम्हाला काही नोटांचं डिनोमिनेशन चेंज करायचं असेल, तुम्ही पैसे चेंज केलेत तर तुम्ही या ठिकाणी त्या पद्धतीने चेंज करू शकता. तुम्हाला प्रॉपर एंट्री करावी लागेल. आता हे सगळं सेव्ह तर झालं परंतु आपल्याला रिपोर्ट बघायचा. तर या ठिकाणी रिपोर्ट आहे. रिपोर्ट ओपन केल्यानंतर तुमचा टुडेचा रिपोर्ट ऑटोमॅटिक इथे ओपन होतो. जर तुम्हाला डेट चेंज करायची असेल, माहिती डेटचा रिपोर्ट घ्यायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी डेट चेंज करू शकता आणि व्ह्यू करू शकता. तर या ठिकाणी अशा पद्धतीने ओपनिंग बॅलन्स असं दाखवते 50,000. आपण जे ओपनिंग बॅलन्सचे ट्रान्झॅक्शन केलं होतं ते ट्रान्झॅक्शन नंबर इथे दाखवते तुम्हाला 1 नंबर. परंतु या ठिकाणी ओपनिंग बॅलन्समध्ये हा बॅलन्स ॲड झालेला आहे म्हणून या ठिकाणी 0 दाखवते, परंतु ट्रान्झॅक्शन आपण 50,000चं केलं आहे. नंतर इथे क्युम्युलेटिव्ह बॅलन्स देखील दाखवते. कॅश बॅलन्स पुन्हा 2000चं ट्रान्झॅक्शन आहे, त्याच्यामध्ये रिसिप्ट 2000 आणि 52,000 झालं आहे. तर अशा प्रकारे कॅश पेमेंट पुन्हा 5000 आणि इथे चेंज रिसिप्ट 2000 आणि पेमेंट 2000 असे तुमच्याकडे बॅलन्स हा 47,000 शिल्लक राहिला आहे. प्रिंट काढायची असेल तर प्रिंट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही या रिपोर्टची प्रिंट काढू शकता. तर अशा प्रकारे रिपोर्टमध्ये तुम्हाला यातील कुठलीही एंट्री एडिट करायची, डिलीट करायची. आता या रिपोर्टमधील ही 2000ची चेंजची एंट्री तुम्हाला डिलीट करायची तर या चेंजवरती क्लिक करून एंटर करा किंवा डबल क्लिक करा आणि सिंपल डिलीट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ही एंट्री डिलीट होऊन जाईल. व्हाउचर डिलीट सक्सेसफुली आणि डिलीट झाल्यानंतर व्ह्यू अँड रिफ्रेश केल्यानंतर ती एंट्री या ठिकाणाहून निघून जाईल. अशा प्रकारे त्याप्रमाणे येथे डिनोमिनेशन देखील चेंज होईल. 50च्या नोटा या पूर्ण 0 झाल्यात. जर तुम्हाला एखादं ट्रान्झॅक्शन पुन्हा व्हाउचरमधून एडिट करायचं आहे
आता हे आहे 2 नंबरचं ट्रान्झॅक्शन. इथं व्हाउचर नंबर 2 आहे. तुम्ही या ठिकाणी डबल क्लिक करून त्याला चेंज करून अपडेट करू शकता किंवा ट्रान्झॅक्शनमध्ये एडिट करून 2 नंबर इथे टाकल्यानंतर ते व्हाउचर पुन्हा या ठिकाणी दिसेल आणि या ठिकाणून डिलीट किंवा एडिट अपडेट असं तुम्ही करू शकता. कॅन्सल केल्यानंतर व्हाउचर क्लोज होऊन पुन्हा न्यू व्हाउचर ओपन होईल. त्यामध्ये काही बदल झाला नाही. अशा प्रकारे तुम्ही कॅशचा पूर्ण व्यवहार हा सेट करू शकता. याची प्रिंट पाहिजे असेल तुम्हाला या रिपोर्टची तर प्रिंटवरती क्लिक करून तो रिपोर्ट तुम्ही प्रिंट काढू शकता. अशा प्रकारे ही फाईल तुमच्या उपयोगाची आहे. मिनी बँकेसाठी देखील कॅश डेनोमिनेशनचं सेम असं सॉफ्टवेअर आपण बनवलं आहे. तुम्ही मिनी बँकेसाठी देखील हे वापरू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ते तुम्ही परचेस करा. हे पेड सॉफ्टवेअर आहेत आणि जर काही अडचण येत असेल रन करायला इन्स्टॉल केल्यानंतर काही सेटिंग्स कराव्या लागत असतात तर त्यासाठी काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून आम्हाला मेल करू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.